कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। कोकणातील रत्नागिरी व सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात देवराई तथा देवराहाटी असून ते धार्मिक महत्त्व असलेलं पवित्र उपवन असतं। या देवराई त्यामध्ये स्थापित असलेल्या देवांच्या नावावरतीच असतात। या जमिनी पारंपरिक स्वरूपात देवस्थानांच्या अधिपत्याखाली असून त्या धार्मिक व सांस्कृतिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या आहेत। देवराई तथा देवराहाटी या जमिनी केवळ धार्मिक उपासनेसाठीच नव्हे तर पर्यावरणीय समतोल राखण्यासाठी देखील आवश्यक आहेत। अनेक वर्षांपासून या जमिनी देवस्थानांच्या ताब्यात होत्या आणि त्या ठिकाणी ग्रामस्थांच्या धार्मिक भावना आणि परंपरा जपल्या जात होत्या। शासनानं कोणतीही पूर्वसूचना न देता किंवा स्थानिक जनतेशी कोणतेही समुपदेशन न करता जमिनी शासनाच्या नावे केल्यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजी आहे। करण्यात येत आहे। कोकणातील अनेक देवस्थानांच्या देवराई तथा देवराहाटी जमिनींच्या सातबारा उतारांमधून देवस्थानांची नावे देवस्थानांना कोणत्याही प्रकारची नोटीस न देता बेकायदेशीररित्या कमी करण्यात आली आहे। त्यामुळे देवराई तथा देवराहाटी जमिनी या देवस्थानांच्या नावावर पूर्ववत कराव्यात या मागणीसाठी महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि समस्त मंदिर विश्वस्त भाविक यांच्या वतीने आज या ठिकाणी सनदशीर मार्गाने घंटानाद आंदोलन करण्यात येत आहे। या आंदोलनात सर्व हिंदू भगिनींनी सहभागी व्हावे असे आम्ही आवाहन करत आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।